जिल्ह्यातील बेरोजगार युवकांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी सावंतवाडीत 31 जानेवारीला एल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे, असा इशारा सावंतवाडीचे नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी आज येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिला। गेले अनेक दिवस या प्रश्नावर आपण बोलत आहे, त्यामुळे आता गप्प बसून चालणार नाही। सगळे एका बाजूला आणि माझी भूमिका एका बाजूला अशी परिस्थिती निर्माण झाली आहे। त्यात यावर एल्गार होणार आहे। तत्पूर्वी 28 तारखेला केशवसूत कट्ट्यावर खुली चर्चा होणार आहे। या मेळाव्याच्या उद्देशाने ताकद निर्माण करण्याचा आमचा उद्देश आहे, त्यासाठी आपण हा निर्णय घेतला आहे, असे साळगावकर यांनी सांगितले। यावेळी उपनगराध्यक्षा अन्नपूर्णा कोरगावकर, आनंद नेवगी, अनारोजिन लोबो, सुरेंद्र बांदेकर आदी उपस्थित होते। दिनांक 31 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता सावंतवाडीतील बॅरिस्टर नाथपै व्यासपीठावरती संपूर्ण जिल्ह्यातील बेरोजगार तरुणांची एल्गार परिषद आपण सावंतवाडीमध्ये आयोजित केली। गेले वर्षभर ह्या रोजगाराच्या विषयावरती मी माझी भूमिका मांडली। अनेक वेळा ह्या विषयावरती भेटलोय, बोललोय। अनेक राजकीय नेत्यांना, म्हणजे जे संपूर्ण महाराष्ट्राचे जे मोठे नेते आहेत, त्यामध्ये शरद पवार आहेत, त्यामध्ये कार्यालय अशोक चव्हाण आहेत, राज ठाकरे आहेत, आदरणीय सुरेश प्रभू आहेत, त्यानंतर दीपकभाई, खासदार विनायक राऊत आणि भूमिका मांडली की ह्या जिल्ह्यामध्ये चांगले प्रकल्प यावेत आणि ह्या जिल्ह्यातील तरुणांना सावरणं आवश्यक आहे। गेली अनेक वर्ष ह्या जिल्ह्याकडे रोजगाराच्या विषयाची अक्षम्य असा दुर्लक्ष झालं आहे आणि हे करत असताना इथली जी जवळजवळ ग्रामीण भागातील, म्हणजे दऱ्याखोऱ्यातील जी आपले सह्याद्री पट्टा आहे, त्या भागातील खेडी ही रिकामी होत चालली। इथली लोकसंख्या सावरावी, इथल्या तरुणांना रोजगार मिळावा, यासाठी मी सतत राजकीय नेत्यांना भेटलो। कालही बघितल्यानंतर, अशोक चव्हाणांना भेटल्यानंतरही सर्वच राजकीय पक्षांची भूमिका ह्या कोकणमध्ये कुठचेच प्रकल्प येऊ नयेत आणि म्हणून या भागातील जे बेरोजगार आहेत, बेकार आहेत, IT इंजिनियर असतील, सिव्हिल इंजिनियर असतील, इलेक्ट्रॉनिक इंजिनियर आहेत, शिक्षक आहेत, अनेक शिकलेले तरुण आहेत, स्किल डेव्हलप केलेले आहेत, अनस्किल कुशल कामगार आहेत। अशा कामगारांची एक संघटितपणे येऊन ह्या लोकांचं प्रबोधन करणं आवश्यक बनल्यामुळे मी उद्याच्या 31 तारीखला सावंतवाडी शहरामध्ये एक रोजगाराची एल्गार परिषद घेतोय। यामध्ये जिल्ह्यातील सर्व तरुणींनी ह्यामध्ये भाग घ्यावा। आपला आवाज निर्माण केल्याशिवाय आपली कोणी दखल घेणार नाही, हे ज्यावेळी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला समजलं, म्हणून मी संघटितपणे सर्व तरुणांना एकत्र आणण्याचं या निमित्ताने काम करतोय आणि मी आव्हान करतोय की सर्व जे बेकार असतील त्यांनी ह्या एक जिल्ह्यातील पहिलाच प्रयत्न हा आहे की बेकारांच्या बाजूने कोणीतरी ह्या ठिकाणी लढतो आहे आणि त्यांना साथ आणि सपोर्ट करण्याचं मी त्या लोकांना आव्हान करतोय। आजची जर सगळ्याच शहराची परिस्थिती बघितली तर व्यवसायाच्या दृष्टीने कणकवली असून दे, मालवण असून दे, वेंगुर्ला असून दे, कुडा असून दे, सावंतवाडी असून दे किंवा दोडामार्ग असून दे, ह्या भागातील रोजगार म्हणजे जे व्यवसाय आहेत तेही व्यवसाय चालत नाही। म्हणून ह्या भागामध्ये काही प्रमाणामध्ये लोकसंख्या वाढली आणि प्रकल्प आले आणि विविध प्रकल्पाच्या माध्यमातून विविध व्यवसायाची दुकानं घातली आहेत ती चालू शकतील। म्हणून मी सर्व जनतेला आवाहन करतो की ह्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी सहभागी व्हा आणि उद्याच्या एल्गार परिषदेमध्ये रोजगाराचा मुद्दा हा शासनाला दखल घ्यावी लागेल अशा पद्धतीने आपण मांडू आणि म्हणूनच ही उद्याची एल्गार परिषद आपण सर्वांनी एकत्र येऊन यशस्वी करावी या निमित्ताने सांगतो। सावंतवाडी ही नेहमी एक मार्गदर्शक ठरलेली आहे। आजपर्यंतचे लढे सावंतवाडीतून उभारले गेले, त्यामध्ये दयानंद मटकर असतील, त्यामध्ये प्रतापराव भोसले असतील, त्यामध्ये अनेक दिग्गज नेत्यांनी सावंतवाडीला एक मार्गदर्शकपणे या शहरातून लढले गेले आणि म्हणूनच उद्याच्या 28 तारखेला एक खुली चर्चा आपण सावंतवाडीच्या मोती तलावाच्या केशवसूत कट्ट्यावरती आयोजित केली आणि ह्या खुल्या चर्चेमध्ये समाजातील सर्व घटकांना, त्यामध्ये रिक्षा चालक असतील, त्यामध्ये व्यापारी असतील, त्यामध्ये वकील असतील, त्यामध्ये
शासकीय कर्मचारी, शिक्षक असतील, अशा सर्वांना एकत्र घेऊन रोजगारावरची एक खुली चर्चा त्या ठिकाणी आयोजित केली ती 5:30 वाजता होत आहे. आणि ह्याही चर्चेला सावंतवाडी शहरातील आणि जे या बाबतीमध्ये तज्ञ लोक असतील त्यांनी एकत्र ह्या चर्चेमध्ये सहभागी होण्याचंही आवाहन करते.